मुंबईतील शैक्षणिक संस्थांसाठी पालकमंत्री मंगल प्रभात लोढा यांनी जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले आहेत. बदलापुरातील अत्याचाराच्या घटनेनंतर मुलींच्या सुरक्षेसाठी निर्णय घ्यावा. शिपायापासून मुख्याध्यापकापर्यंत सर्वांनाच पोलीस पडताळणी बंधनकारक करण्याचे आदेशही त्यांनी दिले आहेत. काय काय आदेश देण्यात आलेत शैक्षणिक संस्थांना? प्रत्येक शैक्षणिक संस्थेत शिपायापासून मुख्याध्यापक सगळ्यांनाच पोलीस पडताळणी बंधनकारक असेल. मुलींच्या स्वच्छतागृहात एक महिला स्वच्छता कर्मचारी नेमणं बंधनकारक आहे. शैक्षणिक संस्थेत सीसीटीव्ही बंधनकारक आहे. पोलिसांना वेळोवेळी आढावा घेण्याचेही आदेश देण्यात आले आहेत. मुलींच्या आत्मरक्षणासाठी शाळांमध्ये अभियान सुरू करण्याचेही आदेश आहेत. महिला पालकांची समिती नेमून प्रत्येक महिन्याला सुरक्षा आढावा घेण्याचे आदेश आहेत. बदलापूर अत्याचाराच्या घटनेनंतर पालकमंत्री मंगल प्रभात लोढा यांनी जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले आहेत.